मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये. बघ बाई हाताची गाडीच. चल की आमच्या घरी. सलून मध्ये केस कापले नाहीत का काहीच? ताट बस बघा, एकदम ताट बसायचं. ताट घालायचं नाही इकडे तिकडे, ताट बसायचं. नंतर टक्कल करायचं का तुला? जळगाववरून आलीस होय तू? तू कुठल्या गावाला राहते? कुठल्या गावाला राहतो? ताट बस की, इकडे कुठे चालली आज? महाडला राहतो ना. ताट बस, ताट अगं ताट बस. माणसाला करायची अशी एकदम ताट बसायचं जेवल्यासारखं. अगं तिकडे जाऊ नको की. शिवने कोण आहे? It's not a game, it's a